श्रीराम। ओम नमो जी गणनायका सर्वसिद्धि फलदायका अज्ञान भ्रांति छेदका बोधरूपा आता वंदीन वेद माता श्री शारदा ब्रह्मसुता शब्दमूळ वागदेवता महामाया आता सद्गुरु वर्णवेना जेथे माया स्पर्शो सकेना ते स्वरूप मज अज्ञाना काय कळे आता वंदीन सज्जन जे परमार्थाचे अधिष्ठान जयाचे ची गुह्य ज्ञान प्रगटे जनी आता वंदू श्रोते जन भक्त ज्ञानी संत सज्जन विरक्त योगी गुणसंपन्न सत्यवादी आता वंदू कवीश्वर जे शब्द सृष्टीचे ईश्वर ना तरी हे परमेश्वर वेदावतारी आता वंदू सकळ सभा जये सभेसी मुक्ती सुलभा जेथे स्वये जगदीश उभा तिष्ठतु भरे आता स्तौ हा परमार्थ जो साधकांचा निज स्वार्थ ना तरी समर्थामध्ये समर्थ योग हा धन्य धन्य हा नरदेहो येथील अपूर्वता पाहो जो जो की जे परमार्थ लाहो तो पावे सिद्धी ते श्रीराम। समर्थ स्तुती। विश्व कल्याणाची धगधगती ज्वाला आणि वितरागी बाणा ह्या मनस्थितीत असतानाच लोकरीतीप्रमाणे समर्थांच्या आईंनी त्यांच्या वयाच्या 12व्या वर्षी त्यांचा विवाह ठरविला। आईना दिलेल्या वचनाप्रमाणे ते बोहल्यावर उभे राहिले, पण पूर्वनियोजनानुसार अक्षतारोपणापूर्वीच लग्न मंडपातून पळाले ते थेट नाशिक क्षेत्री काळारामाच्या मंदिरात श्री रामचरणी विसावले। पुढे जवळच असलेल्या टाकळीस नंदिनी नदीच्या काठी त्यांनी 12 वर्षे परखड तपानुष्ठान केले। श्रीराम। दासबोध विचार। दासबोध हा संशोधनात्मक मार्गदर्शक असा मनुष्य जीवन समृद्ध करणारा ज्ञान संपन्न ग्रंथ आहे। त्यास उपनिषदे, वेदांत, श्रुती इत्यादी अनेक ग्रंथांचे आधार घेतले आहेत आणि मुख्य आधार शास्त्राधारयुक्त अशा स्वानुभवाचा आहे। नाना ग्रंथांच्या संमती उपनिषदे, वेदांत, श्रुती आणि मुख्य आत्मप्रचिती शास्त्रे सहित 1:1:15 ग्रंथातील ज्ञान वैभवाचे स्वतःच्या अधिकाराप्रमाणे योग्य परिशीलन करून प्राप्त अहंतेचा परित्याग करावा हा सर्वोत्तम बोध किंबहुना स्पष्ट निर्देश समर्थांनी 1:1:26 या ओवीमध्ये केलेला आहे। जय जय रघुवीर समर्थ। प्रश्नमंजुषा। कालची उत्तरे। समर्थ मारुतीचे अंश होते। दासबोध गुरु शिष्यांचा संवाद आहे। श्रीमद भगवद्गीता महाभारत या महाकाव्याचा भाग आहे। आजचे प्रश्न। समर्थ कोणत्या क्षेत्री श्रीरामाच्या भेटीस गेले? दासबोधस प्रामुख्याने कोणाचा आधार आहे? श्रीमद भगवद्गीतेत एकूण किती अध्याय आहेत? शुकासारिखे पूर्ण वैराग्य जाचे वशिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा नमस्कार माझा सद्गुरु रामदासा। जय जय रघुवीर समर्थ।